स्वादिष्ट जेवणासाठी एक विश्वसनीय हॉटेल म्हणजेच हॉटेल महाराजा पॅलेस बेरंकी। आमच्याकडे चिकन, मटन, मच्छी फ्राय, दम बिर्याणी तसेच शुद्ध शाकाहारीसाठी महाराजा स्पेशल व्हेज मिळेल। फॅमिलीसाठी खास स्वतंत्र व्यवस्था। एक वेळ अवश्य भेट द्या आपलेच हॉटेल महाराजा पॅलेस, मिरज रोड, बेळंकी। प्रोप्रायटर सागर कोल्हापुरे, बेळंकी। एक वेळ अवश्य भेट द्या। अकरा जुलै 2023 जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त दाम्पत्य संपर्क पंधरवडा 27 जून ते 10 जुलै 2023 तसेच लोकसंख्या स्थिरता पंधरवडा 11 जुलै ते 24 जुलै 2023 पर्यंत राबविला जात आहे। तरी याचा लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांनी केले आहे। नमस्कार, मी डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सांगली। 11 जुलै हा आपण जागतिक लोकसंख्या दिन म्हणून सालावाजप्रमाणे राबवत असतो। ह्याच्यामागचा उद्देश एकच असतो की आपल्याकडे जे दाम्पत्य आहेत आणि कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेणारे असतील किंवा कुटुंब नियोजन जे वेगवेगळे आता नवीन साधनं आपल्याकडे आणले त्याचा वापर करण्याकरता समुपदेशन आणि त्यांना याची माहिती मिळावी याकरता आमचे या जागतिक लोकसंख्या दिनाच्या निमित्ताने आमच्या आशा ENM यांच्या मार्फत, आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मार्फत घरोघरी जाऊन त्यांना समुपदेशन केलं जातं आणि ही जी साधनं आहेत आपल्याकडे कुटुंब कल्याणची त्या साधनांचा वापर करण्याकरता प्रवृत्त करून त्यांच्यावरती परमनंट शस्त्रक्रिया असतील। त्याचबरोबर आपल्याकडे नवीन आलेले ज्या अंतर आहेत PPIUCD-सारखे साधनं आहेत ऑपरेटिव्हमधले नवीन, तर ह्याचा वापर करण्यासाठी आपण प्रवृत्त करतो। तर हा 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिनाच्या दोन टप्प्यामध्ये आपण कार्यक्रम करत असतो आहे। एक पहिला असतो तो दाम्पत्य संपर्क पंधरवडा, त्याच्यामध्ये 27 जून ते 10 जुलै या पंधरवड्यामध्ये आमच्या आशामार्फत त्यांना आम्ही एक समुपदेशनासाठी एक किट, स्वतंत्र किट शासनामार्फत पुरवलं गेलेलं आहे। त्या किटच्या माध्यमातून जाऊन त्या जेवढे आमचे लाभार्थी आहेत किंवा जेवढी जननक्षम जोडपे आणि त्याच्यामध्ये टार्गेटेड कपल्स म्हणजे ज्यांना एक मुलं आहे, दोन मुलं आहेत, तीन मुलं आहेत असे आम्ही कॅटेगरायझेशन केलेले आहेत त्यांच्याशी संपर्क साधला जातो आणि अशा त्यांना समुपदेशन जाऊन घरोघरी जाऊन समुपदेशन याच्या बाबतीत करतात। आणि मग 27 जून ते 10 जुलै हा जो पंधरावडा आहे या पंधरावड्यामध्ये आम्ही ॲक्च्युली इम्प्लिमेंटेशन किंवा ज्या शस्त्रक्रिया असतील किंवा कॉपरेटिव्ह बसून असतील किंवा अंतरा इंजेक्शन देणं आहे, छायाच्या गोळ्या देणं, ह्या हिचं इम्प्लिमेंटेशन ह्या पंधरावड्यामध्ये केलं जातं। याच्यासाठी आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे, त्याचबरोबर आम्ही त्याचं प्लॅनिंगही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे। ह्याच्यामध्ये प्रत्येक PEC किंवा ग्रामीण रुग्णालय जे आहेत तिथे आपल्याला कुटुंब कल्याण शस्त्रक्रियाचे फिक्स डे आणि तिथे परमनंट स्टरलायझेशनसाठी ट्रेन व्यक्तींच्या मार्फत किंवा ट्रेन डॉक्टरांच्या माध्यमातून आपण तिथे शस्त्रक्रिया केल्या जातात। त्याचबरोबर लॅप्रोस्कोपिक कॅम्पसुद्धा आपल्याकडे तज्ज्ञांच्या मार्फत केले जातात आणि याचं सगळं नियोजन आपण केलेलं आहे। याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण जनक्षम जोडपी जे आहेत ते जवळपास 317,606 आहेत आणि त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत संरक्षित केलेले आहेत ते 219,123 आहेत आणि जवळपास 97,227 आपल्याकडे हे शिल्लक जोडपी आहेत आणि त्याच्यामध्ये शून्य मूल म्हणजे आत्ता न्यूली मॅरिड असतील त्यांना अजून मुलं झालेली नाहीत असे 26,527 सोडले, तर एक मूल असणारे जवळपास 38,300 लाभार्थी आहेत। म्हणजे हे सगळे 38,300 लाभार्थी जे आहेत यांची सेंट्रली आमच्याकडे नावांची लिस्ट आहे। आता हे एक मूल झालेले त्यांना आपल्याला एकतर कॉपरेटिव्हचं आपल्याला त्यांना देता येतं, छाया गोळ्या आपल्याला देता येतं जेणेकरून पाळणा लांबवणं, दुसरी गोष्ट आहे की आपल्याला अंतरासारख्या जी इंजेक्टेबल नवीन कॉन्ट्रासेप्टिव्ह आहेत ह्या त्यांना वापरासाठी प्रवृत्त करता येतं आणि जेणेकरून आपल्याला जो दोन मुलांचं अंतर जे आहे ते आपल्याला एक लांबवता येतं। आणि दुसरी आहे की दोन मुलावरची जी लाभार्थी आहेत ज्यांना आज मितीला दोन मुलं आहेत असे आपल्याकडे जवळपास 24,301 लाभार्थी आहेत आणि तीन किंवा तीनपेक्षा जास्त लाभार्थी असणारा 11,911 आहेत। म्हणजे हे जी दोन आणि तीन मुलांचे लाभार्थी जे आहेत हे आपल्याला परमनंट स्टरलायझेशन म्हणजे ट्युबेक्टॉमी करणं, मग लॅप्रोस्कोपिक असतील किंवा आपल्या कन्व्हेन्शनल नेहमीच्या आपल्या ट्युबेक्टॉमी ज्या आहेत ह्याच्या माध्यमातून आपल्या सर्व शासकीय दवाखान्यामध्ये केल्या जातात
त्याच्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर केलं जातं आणि ग्रामीण रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज. तर हे जे लाभार्थी त्यांना प्रवृत्त करण्याकरता आमची यंत्रणा सगळी सुसज्ज आहे, सज्ज आहे. आणि ह्या वर्षी आपल्याला जे टार्गेट आहे ते जवळपास 9060 इतकं टार्गेट आहे. परंतु ह्याच्यापेक्षाही आपण जास्त टार्गेटपेक्षाही आपले हे जे दोन आहेत की दोन मुलं आणि तीनपेक्षा जास्त असणारे लाभार्थी हे आपल्याला प्राधान्यानं ह्यांच्या परमनंट स्टरलायझेशन करण्याकरता आमचा भर असणार आहे. आणि ह्याच्याकरता आम्ही सगळे तयार आहोत. फक्त आपल्याला एक विनंती करण्यात येते की हे जे लाभार्थी आहेत यांनी आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये येऊन तिथे ऑपरेशन्स करून घ्यावेत आणि चांगल्या पद्धतीचे आपल्याकडे तज्ज्ञ डॉक्टर्स असतात त्यामुळे चांगल्या पद्धतीचे ऑपरेशन आपल्या इथे केलं जातात. आपण आता स्मार्ट पीएचसी केले, साधनसामुग्री नवीन घेतलेल्या आहेत, एकदम अत्याधुनिक अशा पद्धतीचे साहित्य सामुग्री आपल्याला उपलब्ध आहेत. तर हे कुटुंब जागतिक लोकसंख्या दिनाच्या निमित्तानं आपण ह्या स्टरलायझेशन आणि कुटुंब कल्याणचे जे साधनं आहेत याचा वापर चांगल्या पद्धतीनं आणि योग्य रीतीने करावा असं एक आव्हान आहे. त्याचबरोबर दुसरं आहे की ह्या झाल्या महिलांच्या शस्त्रक्रिया. परंतु याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी आपण थोडासा वेगळा ड्राईव्ह घेतला आणि प्रसारमाध्यमाने सुद्धा आपल्याला याच्यात साथ दिली आणि जवळपास मागच्या वेळी आपण 100 जवळपास 2 ते 3 महिन्यामध्ये आपण पुरुष शिनासबद्दी शस्त्रक्रिया करू शकलो. याचाच अर्थ असा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये अजूनही आपण जर चांगल्या पद्धतीनं लक्ष घातलं केलं आपण किंवा आपल्या लोकांनी जर पुरुष मंडळीने जर पुढे आलं तर निश्चितपणानं आपल्याकडे पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया होऊ शकतात. आणि म्हणून आपल्याला आमची विनंती आहे की पुरुष मंडळी जी आहे आणि ही शस्त्रक्रिया खूप सोपी आहे, फार कमी अल्पावधी मिनटामध्ये होऊ शकते आणि त्याचे साईड इफेक्ट किंवा कॉम्प्लिकेशनही कमी आहेत. महिलांच्या शस्त्रक्रियेच्या तुलनेमध्ये खूपच कॉम्प्लिकेशन आणि एकदम सोपी पद्धती आहे आणि ह्या शस्त्रक्रिया केल्यामुळे पुरुषाला कुठलाही त्रास होत नाही, कुठल्याही पद्धतीचे कॉम्प्लिकेशन्स याच्यामध्ये नसतात. त्यामुळं पुरुष मंडळी जे आहेत यांना आमचं आव्हान आहे की पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया आहेत ह्यासुद्धा आपल्या सरकारी दवाखान्यात मोफत केल्या जातात. उलट त्यांना आम्ही 1100 रुपये याला मानधन दिलं जातं तुम्हाला म्हणजे ह्याच्याकरता शस्त्रक्रिया केल्यानंतर. तर पुरुषांनी सुद्धा याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, नुसत्या स्त्री शस्त्रक्रिया करावा असं अपेक्षित नाही. तर पुरुष शस्त्रक्रिया केली असेल तर महिलांची शस्त्रक्रिया करण्याची गरज नाही त्या कुटुंबा त्या दाम्पत्याची. त्यामुळे पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया करता ह्यावर्षी जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी समोर यावं आणि ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा आणि इतर ह्याच्यामध्ये सुद्धा आपण सहभाग घेतलेलाच आहे. तर एक चांगल्या पद्धतीचं ह्यावर्षी आपण टार्गेट म्हणा किंवा गुणात्मक दृष्ट्या काम करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.